वा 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 वा. काय दिसतोय दोन कलर ना, रेड आणि ग्रीन. फेटा आणि हे सर्व तळायला ठेवले फ्राय करायला. तुम्ही एक ग्रँड अपॉर्च्युनिटी मिस केलेली आहे. इकडे चाय पकडा. चाय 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 एक चाय. ग्रँड अपॉर्च्युनिटी मिस काय झालेली आहे की काय? दाखवा इकडे. आम्ही ठरवलं होतं की फर्स्ट कस्टमर इज अ फ्री कस्टमर. नमस्ते. आज मी हरियाली चिकन बनवते. आज आपल्याकडे पाहुणे आले नवीन, त्यांच्यासाठी स्पेशल चिकन बनवते. आता यासाठी बघा मी काय काय घेतलं आहे. हे 2 कांदे, दालचिनी बघा थोडीशी, 4 वेलची, 5 लवंग, काली मिरी थोडेसे घ्यायचे, पाव चमचा, 1 चक्री फूल. हे सर्व आहे ना, हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला, कच्चं वाटून घ्यायचं आहे. थोडं पाणी लागलं तर थोडं टाकायचं, पण एकदम बारीक नाही करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना, हे बघा, हरियाली चिकन म्हणजे जरा हिरवा असतो ना, म्हणजे जास्त आपल्याला हिरवा पण नाही करायचा आहे, खाली नावासाठी हरियाली. आणि हे 4 मिरची, पुदिना घेतला आहे भरपूर, आणि कोथिंबीर पण भरपूर घेतली आहे. ह्याचं वेगळं वाटण करायचं आहे. हे दोन्ही आपल्याला साहित्य पहिले वाटून घ्यायचे आहेत वेगवेगळे. इथे बघा आपला तिखट मसाला घेतला आहे 1.5 चमचा, आलं लसूणची पेस्ट 1.5 चमचा, अर्धा चमचा हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर 1.5 चमचा, गरम मसाला 1 चमचा, धना पावडर 1.5 चमचा, आणि हे आपल्याला फोडणीसाठी ते 2 तेजपत्त्याची पानं आणि जिरा अर्धा चमचा. आणि हे आपलं चिकन, आणि हे आपलं फेटा फ्राय करायला. चिकन किती घेतलंय आपण? चिकन तर कुणी किती आणलं? 1 किलो आणलं वाटतं. 1 किलो आणलंय. 1 किलो आणलंय ना? पूर्ण घेतला ना 1 किलो? हां, पूर्ण घेतलंय. आता पहिलं आहे ना, हे 2 वस्तू मी वाटून घेते. हे वेगळं आणि हे वेगळं. याच्यासाठी बघा 2 भांडी घेतली. पुदिना आणि मिरची. आता इथे बघा, आता मी ते जिरा आणि तेजपत्त्याचं पान टाकते. पहिला कढईमध्ये तेल टाकलाय. जिरा चांगलं तडतडायला द्यायचं, म्हणजे जिऱ्याचा सुगंध आहे ना रेसिपीत उतरतो. आता इथे मी हा कांदा आहे ना, कांदा आणि गरम मसाला वाटलेला तो मी त्याच्यामध्ये टाकते. मस्त आहे. वासावरून जेवाल बघा, नाही चिकन खात. झाला. आता मी कांदा चांगला फ्राय करून घेते. इथे आपलं बाहेर काम चालू आहे ना, म्हणून तर जरा शॉर्टकटमध्ये थोडं शूटिंग चालू द्यायची. आता इथे बघा कांदा फ्राय झालाय. आता याच्यामध्ये आहे ना चिकन टाकते. हा असा चिकन टाकायचं त्याच्यामध्ये. आणि चिकनला मॅरिनेट वगैरे काय नाही. आता चिकन चांगला आहे ना 2-3 मिनटं असा ढवळून घ्यायचा. चिकनला पाणी सुटेल ना आता? हां, पाणी सुटेल. ते आता चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते आणि चिकन बरोबर फ्राय करून घ्यायचं. ते चिकन चांगला फ्राय केला आहे बघा. थोडा आहे ना 2-3 मिनटासाठी झाकण मारते. म्हणजे कसं माहिती आहे, चिकन शिजायला पाहिजे ना. आज तुम्ही एवढे हळू का बोलताय? इथे बाहेर काम चालू आहे ना. मग तुमचा आवाज असं पाहिजे. आता आपली ते 2-3 मिनटं झाली आहे. मस्त चिकन सुकलाय बघा. चिकन टाकव. आता याच्यामध्ये हे सगळे मसाले घेतलेले ते टाकते. धना पावडर, धना जिरा पावडर आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद. आपण आपल्या टेस्टनुसार बदलू शकतो ना तिखट? हां, घरातला आपला तिखट मसाला. गरम मसाला आपल्याला शेवटला टाकायचा आहे. आता हे ढवळून घेते पहिला. पण आता पण असं किती मस्त वाटतंय. आता थोडा झाकण मारते परत. हां, आता आपल्याला ते चांगलं कुक करून घ्यायचंय ना? हां, थोडंसं 2 मिनिटासाठी, कारण आपला तो मसाला टाकायचा आहे ना. हां. 2 मिनिटासाठी झाकण ठेवला होता. आपला हरियाली मसाला. वा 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 वा. काय दिसतोय दोन कलर ना, रेड आणि ग्रीन. फोटो काढ.
आता बघा त्याच्यामध्ये हिरवा मसाला टाकलाय. आता परत ढवळून घेते. आता त्याच्यामध्ये आहे ना मीठ टाकते. आणि थोडासा आपला भांडा होता ना हिरवा मसाला वाटलेला त्याच्यामधून पाणी टाकते. तर कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघता बघता कोणाच्या तोंडातून पाणी सुटलंय. म्हणजे कॅमेरावाल्याचेच पाणी सुटले तोंडाला. हा ते तर आहे ॲज युजल. नॉनव्हेज म्हणजे नॉनव्हेज लवर आहे आम्ही सगळे. आता हे काय आता झालं. आता वरून गरम मसाला टाकते. आता आपला हा गरम मसाला आणि बारीक गॅस करून झाकण मारायचं. आता मी गॅस जरा बारीक करते आणि झाकण मारते. आपला 3-4 मिनिटांनी चिकन तयार होईल. इथे बघा फेट आणि हे सर्व तळायला ठेवले फ्राय करायला. हा मसाल्याचे आहे ते मिक्स केलं ना. आणि ते आपलं चिकन बघा तसा दिसतोय. मस्त मस्त दिसतोय. खाऊ वाटतंय का? कोणाला नाही वाटतं. पप्पूला बोलव. ते बाहेर बिझी आहेत. तर इथे बघा आपलं काय हे मोटरचं कवर म्हणजे बाहेर ठेवणार आहे ना मी लावून. ते प्रॉपरली एकदम रेडी झालं आहे. आणि ह्याची फिटिंग कुठे होणार ते आम्ही तुम्हाला दाखवू. काय शेफ काय बनवत आहे? चिकन फोटो काढते चिकनचा. काढ काढ. तर आता तुम्हाला दाखवतो. जर तुम्ही आमच्या घरी आलात तर तुम्हाला काय मिळणार आणि कसं मिळणार ते तुम्हाला डेमो सर्व कॅमेरा समोरच आहे तुमच्या समोर आहे. ठेवायचे आहेत. असं सॅलड तर तुम्ही खायचंच. लोणचा आपला कांदा कुठे आहे? कांदा कांदा हे बघा इकडे आपली चपाती गरम गरम आपले शेफ बनवतात आहे काजल शेफ आणि आपले हेड शेफ मास्टर शेफ कांदा कापून देतात आहेत. ज्युनियर शेफ सिनियर शेफ. इकडे आपलं सॅलड इकडे चपाती मिळेल. इकडे तुम्हाला आपलं मस्त झणझणीत चिकन एक तुम्हाला फ्राय आयटम पण मिळेल चिकनचं. कढी भात बस अजून काय पाहिजे लाईफ में. आपलं घरगुती जेवण. हां मस्त ना गाजर एकदम मस्त. चला खाऊया. आता खाऊया नाही पाहुणे बुकेले असतील घेऊन आमचे जा. सिक्रेट पाहुण्यांना द्यायचं. सिक्रेट सांगता आहेत आमच्या सिक्रेट ते आहे, सिक्रेट है ना गाजर? आलेले आहेत. हो. ओके चला गरम गरम मी आता नेतोय सर्व. त्याच्यावर झाकण नाही. झाकण ठेव. तर सर्वांनी इकडे आमच्यासोबत आता खायला आहे मस्त मस्त. इकडे बघा आम्ही श्रीखंड घेतलेला आहे. आणि श्रीखंड असेल तर काय असतं त्याच्या कॉम्बिनेशनमध्ये? पुरी. श्रीखंड पुरी. जसं आमरस पुरी पण असतं पण आमरस मी ऑर्डर केलं होतं पण आमरस आलं नाही काय कारणामुळे. तर इकडे आम्ही श्रीखंड आहे आमच्याकडे. तर इकडे पुरी रेडी होत आहे एकदम मस्त गरमा गरम बघा. वा वा ते वा. बघा कशी टमाटम. ओके. आणि आज जेवणामध्ये आपल्याला काय बनवलंय मम्मी तू? इकडे चपाती इकडे पुऱ्या बनवायचं काम. चपाती नाहीत ना आज? आज चपातीच आहे. तर पुरी बनवली आहे. त्यासोबत आपल्याकडे कोणती भाजी किंवा काय रेसिपी बनवलेली आपण? अंड्याचं. कुठे आहे ते? हे बघा त्या साईडला यायला लागेल आपल्याला. वा वा अंड्याचं वा. थपथपीत. अंड्याचं थपथपीत. होय. पूर्ण थपथपीची वास आली आहे वाफ आली आहे कॅमेऱ्यावरती. तर अशा प्रकारे आमच्याकडे आज जेवण आहे. तर सर्वांनी सुद्धा जेवायला या आमच्याकडे. पुऱ्या खायला या पहिले. आमच्याकडे पाहुणे आले तर पाहुण्यांसाठी असं सर्व स्पेशल नाश्ता बनणार जातोय. तर तुम्ही सुद्धा आलात की तुम्हालाही असं आम्ही सर्व बनवून देऊ मस्त चमचमीत वेगवेगळं काहीतरी है ना. पण जे अवेलेबल असेल ते बघा. आज आमरस अवेलेबल नाही. ऑर्डर केलं होतं पण ते डिलिव्हर नाही झाला फॉर सम रिझन. पण आपल्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. म्हणजे दिवस खास करण्यासाठी श्रीखंडपुरी पण बास होते है ना. तर इथे बघा आज आमच्याकडे जेवणामध्ये काय काय आहे. तुम्ही इकडे ताट बघा. तोपर्यंत मी अजून एक कढी वाढतो इकडे. तर जेवणामध्ये काय काय बघू मी काय काय दिसतंय का सांगू मी इकडे येऊन? तू सांगी.
मम्मीने जास्तच कॅमेरा नाही आतमध्ये फिरवलाय ना नाही तर कॅमेरामधून सगळं जेवण तुमच्या घरी यायचं पटकन. आता इकडे बघा आमच्या थालीमध्ये तुम्हाला आज काय काय दिसतं. इकडे दिसते थाली, इकडे बघा थाली बघा आणि थाली दाखवणाऱ्याला पण दाखवा. इकडे कढी भात, श्रीखंड पुरी, अंडा मसाला, आपलं चिकन आणि आपलं सॅलड. तर असं सर्व दाखवलेलं आहे आणि मम्मीने माझी मुंडी उडवलेली आहे. नाही म्हणते उडवले. ठीक आहे, हे 2 प्लेट रेडी आहेत आपल्या पाहुण्यांसाठी. त्याच्यावर आता ताट घे झाकण. हे झाकण ठेवून हे सर्विंग होणार आहे बघा. हे बघ ही घे ही घे. पाहुणे परत येते एका आठवड्याने. पाहुणे परत येणार आहेत एका आठवड्यानी. असे तुम्ही सुद्धा याल. हा आता मी तुमच्या घरी नेतो, तुम्ही जरा टेबलवर बसा. तर इथे बघा आता व्हेज थाली इकडे असते. तर व्हेज थालीमध्ये काय काय मिळतं आपल्याला. 2 प्रकारची भाजी, एक पालेभाजी, एक वालीची भाजी आहे ना. दही सॅलेड, आपले 2 चपात्या, लोणचा. हा गोडमध्ये तुम्हाला श्रीखंड मिळेल इकडे आहे ना. आणि त्यासोबत भात आणि भातावरती काय बनवलेलं आहे वरण आणि कॉम्प्लिमेंटरी ऑमलेट मिळतंय. जे नॉनव्हेज जे खातात ते म्हणजे व्हेज सोबत नॉनव्हेज पण खाऊ शकतात त्यांना. असं एक कांदेवाला ऑमलेट आणि एक साधा ऑमलेट ना. तर इथे बघा व्हेज थालीमध्ये कॉम्प्लिमेंटरी ऑमलेट असं मिळणार बरोबर ना. जे खाणार आहे ना त्याला देणार आहे ना. विचारलं जाणार की बाबा ऑमलेट खाणार काय. कधी कधी भाज्या पण कोणाकोणाला असं कंटाळा येतं खायला ना. तर ऑमलेट सोबत पण भात संपवू शकतात. दही, श्रीखंड, सॅलड, वालाची भाजी, आपली एक पालेभाजी, जे घरात असेल ते मिळणार. हां आणि हेल्दी आणि खावा तुम्ही पोटभर खावा है ना. काजल बघते बघ. चला आता मी चाललो एक एक घेऊन गरम असेल आणि एक मम्मी घेऊन येणार. गरम नाही गरम नाही ना. आली आमची बुब्बू बघा. आमच्या बुब्बूनी पण चपाती खाल्ली आहे. दरवाजा खोलायला काय ना बुब्बू. दरवाजा बघा, दरवाजा आहे ना तर हाताने नाही उडू शकत पण पायाने. ती खाली घेऊन येऊन खाली. मी जायपर्यंत बघू येतो. हो अर्ध्यावर बुब्बू. हे बघा हे आपण माहिती आहे आणलेले. तुम्ही एक ग्रँड अपॉर्च्युनिटी मिस केलेली आहे. इकडे चाय पकडा. चाय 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 चाय. ग्रँड अपॉर्च्युनिटी मिस काय झालेली आहे की काय? दाखवा इकडे. आमचे जे आम्ही ठरवलं होतं की फर्स्ट कस्टमर इज अ फ्री कस्टमर. मग फ्री कस्टमर. हा हा फ्री कस्टमर आहे. हा बरोबर. मी पण पहिल्यांदा विसरली. झाले. नो चार्ज फॉर स्टे, नो चार्ज फॉर फूड. मी पण विसरली. आता डायरेक्ट 100th कस्टमरला फ्री देणार आम्ही. आता ते कोण 100 असणार आम्ही डिक्लेअर करणार. पण सध्या 100 आले पाहिजे ना. होय. बुबू ये ना. चला आता येत बुब्बूचं बघा काय चालू आहे. बुबू का आमची म्हणतील एकच ताट कसं आणलं. बुबू आमची एवढी होती तर एवढी झालेली आहे. हे बघा पाणी चटते. गरम गरम आहे. बुब्बू चल मग पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी. पप्पू गेले.